संपूर्ण व्हिडिओत या समुद्र किनाराच मी दाखवला आहे। आपल्यातले बरेच प्रेक्षक असे आहेत की जे आपलं गाव बघून बघून कंटाळलेले, त्यांना बाहेरचं काहीतरी बघायचं होतं। तर त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे। त्यांनी खास करून कमेंट करा की कसा वाटला तो, म्हणजे आम्ही अधूनमधून दाखवत जाऊ। नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी स्वागत करतो। सकाळचे जवळपास 5:45 झाले आहेत। कालच मी सांगितलं की आज आम्ही समुद्र किनाऱ्यावर जाणार आहोत, तर त्याप्रमाणे आम्ही समुद्र किनाऱ्यावर निघालो आहोत। आपल्यासोबत ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांना सांगतो की आपल्यासोबत आपल्याच कलर्स ऑफ कोकण फॅमिलीतले काही सदस्य आहेत जे काल आमच्याकडे आले आहेत। आणि काल त्यांना मी आपल्या दाभोळचं घर दाखवलं आणि त्याचप्रमाणे पोखर जवळ असलेलं आपलं पोखरबावचं मंदिरही दाखवलं। आणि आज आता निघालो आहोत सनराईज पाहायला। पण सनराईज आता एव्हाना होऊन पण गेला असेल किंवा होत असेल, इथून दिसत नाही झाडीतून, पण आम्ही पोहोचेपर्यंत झालेला असेल। पण बाकी तिकडचा व्ह्यू आहे तो व्यवस्थित दिसतो, म्हणून हा बीच मी जे कोणी पाहुणे आमच्याकडे येतात त्यांना सकाळी नेऊन दाखवतो। पण त्यासाठी 6 वाजता निघावं लागतं, हे तेवढंच आहे महत्त्वाचं। सनसेट ऑलमोस्ट सगळीकडेच व्यवस्थित दिसतो, पण सनराईज होताना खूप क्वचित असे बीच आहेत जिथून सनराईज व्यवस्थित दिसतो। त्यातला हा आहे कुणकेश्वरमधील कातवन बीच, जिथे आम्ही आता चाललो। आणि तुम्ही म्हणत असाल की बाबलो खाया, तर बाबलो साखर झोपेत हा एवढ्या सकाळी तो उठत नाही कामाशिवाय। काम असत तर उठता, पण काम नसत तर उठत नाही। त्याला मी उठवलेलं पण काय उठलो नाही। तुम्ही बोललो तुम्ही जावा, मग आम्ही निघालो। तर चला आता भेटूया डिरेक्टली बीचवर। बीच आपली वाट बघता। तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत आपल्या कातवन कुणकेश्वर या समुद्र किनाऱ्यावर। पर्यटक म्हटला तर इथे खूप कमी येतो, कारण की फारसा माहीत नाही। कुणकेश्वरचं मंदिर तिथे समोरच आहे, तिथपर्यंत पर्यटक येतो आणि तोच हा सलग समुद्र किनारा आहे। पण हा समुद्र किनारा मग सकाळी खूप छान दिसतो, ते म्हणजे सूर्योदयामुळे। इथे समोरच हे समुद्राचं पाणी थोडं आतल्या साईडला जातं, म्हणजे आपल्या भाषेत खाडी म्हणू शकता तुम्ही। आणि तिथून माडांची झाडं आणि तिथून मधून सूर्योदय होतो, तो बघायला म्हणून मी खास येतो इथे। तर आता चला जाऊया। आमची मंडळी आधीच समुद्र किनारा पाहिल्याबरोबरच बाहेर पडली आणि वारा बघा किती आहे तो, कॅमेऱ्यात आवाज येत असेल तर। आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अशा माडांच्या झाडातून मध्येच सूर्य डोकावतो सकाळ सकाळचा, तो व्ह्यू पण इथे मस्त दिसतो।
मित्रांनो इथे आल्यावर तुम्हाला ते गाणं नक्कीच आठवेल, ते म्हणजे पहा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीरांना हिरवी हिरवी झाडी. तशी दोन्ही तीरांना हिरवी हिरवी झाडी आणि संपूर्ण पाणी हे निळशार आहे. कॅमेरा तेवढं जस्टिस करतोय की नाही मला माहीत नाही, ते आता एडिट करताना दिसेल, पण पाणी पहा, संपूर्ण पाणी निळशार आहे. इथे आता जाळीने मासे पकडायचं पण काम चालू आहे ना. किती मासे सापडलेत की नाही ते बघूया. अरे हो, सापडलेत मासे. थांबा दाखवतो तुम्हाला. काय आहे, मासे आहेत. पेडवा पेडवा माहिती आहेत, कलच मी खाल्लं ही. होय, तव्यावर मसाले घालून करायचं आहे का? अर्धे आहे ना, अर्धे आपल्याकडे. काय काय हे दुसरे कसले? हे कोकर. कोकर हा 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 मासा आहे ना. तुम्ही तो आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर एवढा एवढा मोठा मासा असतो, मस्त भारी लागतो. दोन्ही हातात घे, दोन शेपटीक पकड रे. हा ते या छोट्या छोट्या होडी असतात ना, पाग म्हणतात त्याला, ते जातात ना, ते सकाळी हे घेऊन येतात, बांगडे वगैरे घेऊन येतात. आता ही रापण चालू कधी होईल? गणपती गेल्यानंतर चाललास आता? जातास ना, उतू जातास ना. हां जावा जावा. हे असं जाळं टाकून मासे कसे पकडले जातात, आमच्याकडे याला पाग म्हणतात. बरोबर लक्ष देऊन टाकतायत. हा कसा वाटला समुद्रकिनारा? सगळ्यांना घेऊन यायचं. हा व्ह्यू बघा मागचा कसा भारी वाटतो. त्यामुळे सकाळी सकाळी आलो ना तर तिथून दोन्ही माडांच्या इथून सूर्य होतो, सूर्योदय. सगळ्यांना घेऊन येतो मी इथे. तर मित्रांनो, हा आपला कुणकेश्वर कातवणमधील समुद्रकिनारा. आणि हा समुद्रकिनारा तुम्हाला कसा वाटला हे खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि इथे जवळपास तुम्ही आलात म्हणजे कुणकेश्वरच्या मंदिरात जरी आलात तरी या तुम्ही समुद्रकिनाऱ्याला नक्की भेट देऊ शकता. हा समुद्रकिनारा काही वेगळा नाही आहे, सलग कुणकेश्वरवरून जो समुद्रकिनारा येतो तोच हा कंटिन्यू होतो. फक्त जर तुम्ही सकाळी आलात तर इथे बघण्यासारखं आहे, इतर वेळी आलात तर जे तुम्हाला कुणकेश्वरमधून दिसणार आहे तोच व्ह्यू तुम्हाला इथून दिसणार आहे. आणि आलात तर कृपया करून कचरा करू नका. तुमच्यातली बरीच मंडळी करत नसतीलच, पण तरी पण मी सांगतो आहे, कारण की सध्या कोकणातले समुद्रकिनाऱ्यांवर पावसाच्या वेळेला बरंचसं प्लास्टिक बाहेर येतं, हे आम्ही पाहत असतो. त्यामुळे ही थोडी विनंती की, कारण की समुद्रकिनारे स्वच्छ करायला सर्वांनाच शक्य होईल असं नाही आहे, पण प्रत्येकाने आपल्याकडून समुद्रकिनारा घाण तरी ॲटलिस्ट होऊ नये याची काळजी घ्यावी, जेणेकरून प्लास्टिकचं प्रमाण थोडं कमी होईल आणि स्वच्छ राहील. इथे पण थोडंफार आहे पण तितकंसं नाही आहे, बऱ्यापैकी हा स्वच्छ आहे. आणि इकडची जर मी सँड पाहिलात तर त्याचं टेक्स्चर पण फार वेगळं आहे, खूप मस्त आहे. तर या समुद्रकिनाऱ्याला नक्की भेट द्या. आता इथून आम्ही पुढे या समुद्रकिनाऱ्याला सलग पुढे तिथे एक व्ह्यू आहे माडांच्या झाडांचा, तिथेही जाणार आहोत. पण चालत जर गेलो तर खूप वेळ होईल पुन्हा रिटर्न यायला, त्यामुळे बाय कार आम्ही पुढे जाऊ तिथे आणि तिथून पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तिथून पण वेगळा व्ह्यू आहे आणि तो व्ह्यू सनसेटच्या वेळेला खूप चांगला दिसतो. बाकी आमच्यासोबत आलेली आपल्याच फॅमिलीतली मंडळी खूप एन्जॉय करत आहेत समुद्रकिनारा हा. तर मित्रांनो, आता आपण जाऊया याच बीचची एक दुसरी बाजू बघायला. चला.
इथे यायचं नव्हतं, पण मला आठवलं आम्ही गेल्या वेळी आलेलो तेव्हा ड्रोननी शूट करण्यासाठी इथे आलेलो. इथून वरून उंचावरून व्यवस्थित दिसेल म्हणून इथे आलो आणि इथून आता पुन्हा आपण मगाशी सांगितलेल्या ठिकाणी जाऊ. हा बघा मागे तुम्ही बघत असाल हा संपूर्ण समुद्रकिनारा. तो इथून कातवनपासून चालू होतो तो कुणकेश्वरपर्यंत सलग समुद्रकिनारा आहे. तो संपूर्ण समुद्रकिनारा इथून दिसतो. समुद्राचा आवाज पण येतोय, कॅमेरात तेवढं येत नसते. हा कसा व्ह्यू आहे. मी दिवसभर बसू शकते. आणि हे स्पॉट फक्त जे लोकल्स आहेत त्यांनाच माहिती आणि त्यांना त्याचं तेवढं म्हणजे त्यांना रोज बघून त्याचं महत्त्व नाही तेवढं, त्यामुळे ते हे नाही झालं तेवढे व्हायरल झाले नाही ते. हे आता कोणीतरी इथे येऊन रील टाकली नाही झालं पाहिजे देवा, नाही झालं पाहिजे. ती इकडे मग गर्दी. निळं पाणी प्रेम आपण कलर करतो. हां कलर करतो तसं निळं पाणी आहे. डार्क कलर बघा किती येतो हा ब्ल्यू. मस्तच व्ह्यू भारी. आता हे अशी जी ठिकाणं आहेत ना वर म्हणजे लोक येतात पर्यटक ते फक्त समुद्र किनाऱ्यावर, ते पण कोणता कुणकेश्वरच्या इकडचा. त्यांना हे कोणाला माहित नाही इथे. त्यामुळे जेवढे मित्र येतात घरी पाहुणे येतात त्यांना इथे घेऊन येतो. आणि त्यांना खास मी आता ते रात्री सकाळी लवकर उठणार नव्हते, त्यांनी रात्रभर जागले ते. आम्ही टाइमपास करत बसलो गाणी वगैरे म्हणत आणि मग सकाळी 5:30ला निघालो घरातून. त्यांना आधीच मी शेड्यूल दिलेलं, जर हा बीच बघायचा असेल तर सकाळचा, नाहीतर मग तो स्किप करणार मी डायरेक्ट. तर ते पण पहिल्यांदाच येतो ते बोले नाही तू काय म्हणशील तसं, पण ते तू जेवढे फोटो अपलोड करतो ते सगळं आम्हाला दाखव. या ठिकाणी पोचलो आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि मागे जो डोंगर बघताय तर मगाचं लोकेशन बघितलं ते त्या डोंगरावरून बघितलं आणि आता तिथून इथे आलो आहोत. आणि हे लोकेशन तुम्हाला कसं वाटतं ते बघा. एकाच बीचवर तुम्हाला ही वेगवेगळी 3 लोकेशन्स मी दाखवली आहेत. मग आधी सुरुवातीला आपण तिथे खाली होतो
त्यानंतर वर तिथे डोंगरावरून दाखवलं आणि आता इथे आलो आहे. आणि इव्हिनिंगला इथून खूपच छान व्ह्यू दिसतो. आणि हा बीच तसा फारसा दूर नाही आहे घरापासून. अवघ्या एक 20-25 मिनटात आपण इथे पोहोचू शकतो. आणि समोरच इथे कुणकेश्वराचं मंदिर आहे आणि त्यालाच लागून हा बीच आहे. पण चालत याल तर खूप लांब आहे बीचवरून, तर ते पॉसिबल नाही, तुम्हाला कारनेच यावं लागेल. आणि इथे तुम्ही येऊ शकता. इथे असं काही नाही की सकाळीच यावं लागतं. इथे कोणत्याही वेळेला आलात तरी तो छानच दिसतो. इव्हिनिंगला आलात तर सगळ्यात जास्त चांगला दिसेल, कारण की सनसेट होताना दिसतो. आणि इथे पाठी माडांची झाडं वगैरे पण आहेत. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, कारण की संपूर्ण व्हिडिओत या समुद्र किनाराच मी दाखवला आहे. आपल्यातले बरेच प्रेक्षक असे आहेत की जे आपलं गाव बघून बघून कंटाळलेले, त्यांना बाहेरचं काहीतरी बघायचं होतं. तर त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यांनी खास करून कमेंट करा की कसा वाटला तो, म्हणजे आम्ही अधूनमधून दाखवत जाऊ. बाबलो दाखवत नाही, कारण की बाबल्याक तेवढं वेळ नसता बाहेर जाऊ. मी इलंय तर असं फिरत असते, पण कॅमेरा हातात कमी असतात. तर आज खास करून मी कॅमेरा काढला की जेणेकरून तुम्हाला दाखवता येईल हे सगळं. हे इथे आम्ही मी बरेचदा येतो. मगाशी मी सांगितलं, घरी कोणी पाहुणे वगैरे आले, मित्रमंडळी आली तर त्यांना घेऊन. पण मी कॅमेऱ्याने शूट कधी केलेलं नव्हतं, पहिल्यांदाच तुम्हाला दाखवलं. इतर रापणीचे मासे वगैरे पकडायला येतो तेव्हा मी दाखवतो. तर चला, आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की कळवा.